महाराष्ट्रातील ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी सीएनआय महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि आमची बातमी जलद पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा। सीएनआय महाराष्ट्र न्यूज तुमचे आमचे सर्वांचे। बुधवार मध्यरात्रीपासून लागू करण्यात आलेल्या कडक निर्बंधाच्या सज्जतेसाठी उल्हासनगरातील पोलीस यंत्रणा कार्यान्वित झाली असून शहरातील मुख्य चौकांवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे। नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे अशी विनंती पोलिसांकडून करण्यात आली आहे। राज्यात कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता राज्य शासनाकडून कोरोनाची साखळी तोडण्यासाठी राज्यात 14 एप्रिल मध्यरात्रीपासून कडक निर्बंध लागू करण्यात आले आहेत। आज सकाळपासूनच उल्हासनगर परिमंडळ 4 हद्दीतील मुख्य चौकांमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून वाहनांची तसेच नागरिकांची तपासणी करण्यात येत आहे। नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी सहकार्य करावे असे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कदम यांनी केले आहे। सीएनआय महाराष्ट्र न्यूजसाठी सलीम मंसुरी, ब्युरो चीफ, ठाणे, उल्हासनगर। मी आपल्या माध्यमातून उल्हासनगर शहरवासियांना आणि व्यापाऱ्यांना आवाहन करू इच्छितो की आज लॉकडाऊनचा पहिला दिवस आहे। लॉकडाऊनच्या पहिल्या दिवशी आपल्याकडे फक्त मेडिकल पर्पज आणि इसेन्शियल जे अत्यावश्यक वस्तू आहेत तेवढीच दुकानं चालू आहेत। बाकी सर्व दुकाने आपण बंद केलेली आहेत। सर्वांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे। आज पहिला दिवस आहे। आमच्या उल्हासनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत शहाड फाटक, मधुबन चौक, नेहरू चौक, आवतमल चौक आणि महाराळ जकात नाका अशा 5 ठिकाणी आम्ही नाकाबंदी लावलेली आहे। सदर ठिकाणी नाकाबंदीच्या ठिकाणी विनाकारण फिरणाऱ्या लोकांच्यावर आम्ही कारवाई करत आहोत। सध्या आम्ही काही कारवाई केली नाही, परंतु लोकांना पहिला दिवस असल्यामुळे समजून सांगून त्यांना घरी पाठवत आहोत। परंतु यापुढे जर ते विनाकारण फिरताना मिळून आले किंवा मेडिकल पर्पज किंवा अत्यावश्यक सेवेसाठी जर न येता विनाकारण जर या शहरात फिरत असतील तर कर्फ्यू चालू आहे, कलम 144 लागू आहे, त्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करीत आहोत। जे दुकाने उघडे आहेत विनाकारण उघडे ठेवलेत त्यांच्यावर आम्ही दंडात्मक कारवाई करत आहोत। अशा प्रकारे आमची कारवाई चालू आहे। नाकाबंदी चेकिंग चालू आहे, सर्व वाहनं चेक केले जातात। प्रायव्हेट वाहनं विनाकारण फिरणाऱ्यावर आम्ही कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे। तरी आपल्या माध्यमातून मी शहरामधील सर्व नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना आवाहन करतो की कोणीही घराबाहेर पडू नका। कोरोनाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणावर या शहरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये वाढला आहे आणि ही चैन आपल्याला ब्रेक करायची आहे। त्याच्यामुळे सर्वांनी पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासनला सहकार्य करावे आणि कोणीही विनाकारण बाहेर न येऊ नये अशी मी सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून विनंती करीत आहे।